फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमाज किचन। आज आपण पाहणार आहोत कोबीचे भजी। प्रथम चिरलेल्या कोबीमध्ये आपण बेसन पीठ टाकून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये चिरलेला उभा कांदा, हाफ टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, चिमूटभर सोडा, अर्धा चमचा मीठ आणि लसूण, जिरे आणि मिरची यांची पेस्ट। आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे। कोबी आधी धुवून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्येच हे शक्यतो मिक्स करायचंय। अगदी लागलं तर थोडंसं पाणी घ्यायचंय। आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता याची भजी तळून घ्यायची। तुम्ही हाताने देखील भजी टाकू शकता। आता आपण हे उलटे करून घ्यायचे। आपले भजी झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया। आपले कुरकुरीत कोबीचे भजी तयार झाले आहेत। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।